नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। आता पाहूया सविस्तर बातम्या। आंबेनळी घाटातील त्या काळजाचा थरकाप उडवणाऱ्या भीषण अपघातानंतर झोपलेल्या सरकारी यंत्रणेला जाग करण्याचं काम कोकणसाद मीडियानं अत्यंत आक्रमकपणे केलं होतं। हे घाटच्या पायथ्याशी बघितलं तर पायथ्यापर्यंतचे रस्ते चांगले आहेत, मात्र गटार आहेत त्याचं बांधकाम कुठेतरी दिसत नाही। तर मोठे ट्रक डंपर किंवा ह्या वळणावर इथून अडकतात आणि या ठिकाणची वाहतूक आहे ही पूर्णपणे विस्कळीत होते। अति महत्त्वाच्या वळणांवरती रिफ्लेक्टर असणं गरजेचं आहे, कारण आपण जर पाहिलं तर पावसात मोठ्या प्रमाणावरती धुकं या घाटात असतं। घाटातील जीवघेणी वळणं, रस्ता रुंदीकरणाचा संथ कारभार आणि प्रशासकीय अनास्थेचा स्पॉट पंचनामा करून कोकणसादनं सरकारला धारेवर धरलं होतं। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील करूळ, भुईबावडा, आंबोली, तिलारी या घाटांचीही बिकट अवस्था जनतेसमोर आणली होती। अखेर या मोहिमेला मोठं यश आलं असून राज्य सरकारनं आता घाट रस्त्यांच्या सुरक्षिततेबाबत अत्यंत आक्रमक पाऊल उचललंय। राज्यातील प्रमुख घाट रस्त्यांवर आता 24 तास पोलिसांची गस्त आणि 108 रुग्णवाहिका तैनात करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला। सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह भोसले यांनी विधानसभेत ही घोषणा केली। आंबेनळी घाटात स्कॉर्पिओ गाडी दरीत कोसळून झालेल्या भीषण अपघाताची माहिती तब्बल 24 तासांनंतर समोर आली होती। माहिती मिळवण्यात झालेल्या अक्षम्य विलंबामुळे जखमींना वेळेत वैद्यकीय मदत मिळू शकली नाही आणि काहींना नाहक प्राण गमवावे लागले। यंत्रणेच्या या ढिसाळ कारभारावर कोकणसादनं रोखठोक बोट ठेवत खास ग्राउंड रिपोर्टिंगद्वारे सरकारला जाब विचारला होता। याच मुद्द्यांचं गांभीर्य लक्षात घेऊन हिवाळी अधिवेशनात विधानसभा सदस्य अमीन पटेल यांनी लक्षवेधी सूचनेद्वारे सरकारचं लक्ष वेधलं, तर सुधीर मुनगंटीवार, सुनील प्रभू, असलम शेख आदी आमदारांनी घाटातील रस्ता रुंदीकरण, संरक्षक कठडे आणि आपत्कालीन यंत्रणेच्या गंभीर अभावाबाबत सभागृहात प्रश्नांची सरबत्ती केली। आमदारांच्या आणि जनतेच्या संतापाची दखल घेत मंत्री शिवेंद्रसिंह भोसले यांनी सरकारची भूमिका स्पष्ट केली। ते म्हणाले, आंबेनळी घाटातील 24.2 किलोमीटरच्या रस्त्याचं रुंदीकरण महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळाच्या माध्यमातून हायब्रिड अॅन्युइटी योजनेअंतर्गत युद्ध पातळीवर सुरू आहे। वास्तविक पाहता राज्य मार्गावरील घाट रस्त्यांवर रुग्णवाहिका तैनात करण्याची अशी कोणतीही विशिष्ट तरतूद आधी नियमात नव्हती। मात्र अपघात प्रवण क्षेत्रांचं गांभीर्य आणि जनतेचा आक्रोश पाहता सरकारनं आता नवीन धोरण आखलंय। या नवीन धोरणानुसार आता राज्याच्या सर्व प्रमुख घाट परिसरांमध्ये 108 रुग्णवाहिका आणि पोलीस गस्त 24 तास उपलब्ध राहील, जेणेकरून भविष्यात अपघात झाल्यास तातडीनं गोल्डन अवर्समध्ये मदत मिळून जीवितहानी पूर्णपणे टाळता येईल असा विश्वास मंत्र्यांनी दिलाय। घाटांमधील मृत्यूचं तांडव थांबवण्यासाठी कोकणसादनं प्रशासनाविरुद्ध जी मोहीम उघडली होती त्याला आता राज्य सरकारच्या निर्णयामुळे मोठं यश आलंय। केवळ घोषणाबाजी न करता या 24 तास गस्तीची आणि रुग्णवाहिकांची अंमलबजावणी ग्राउंड लेव्हलवर तातडीनं व्हावी यासाठी कोकणसाद यापुढेही खंबीरपणे लक्ष ठेवून राहणार आहे। गावागावातून मुख्य बाजारपेठेत येणाऱ्या छोट्या व्यापाऱ्यांसाठी भाजपचे युवा नेते विशाल परब यांनी प्रतिवर्षीप्रमाणे छत्री वाटपाचा कार्यक्रम हाती घेतलाय। आज त्यांनी शिरोडा येथील बाजारपेठेत रस्त्याच्या कडेला बसणाऱ्या तसेच काही छोट्या मच्छी विक्रेत्यांची भेट घेत त्यांना छत्री वाटप केलं। सावंतवाडी, दोडामार्ग, वेंगुर्ला या तालुक्यातील मुख्य बाजारपेठेमध्ये हा उपक्रम विशाल परब यांच्या मार्फत राबवण्यात येतोय।
आहेत, गावातील व्यक्ती आहेत, माझे सर्व तरुण मित्र आहेत, गावातील महिला वर्ग आणि या छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना सुद्धा धन्यवाद देतोय. माझ्यासोबत उपस्थित असलेले आमच्या सावंतवाडी नगरीचे उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिलजी निरवडेकर सर यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन द्या. या पंचक्रोशीतून आलेले माझे सर्वच भारतीय जनता पार्टीच्या सर्वच कार्यकर्त्यांना मी मनापासून धन्यवाद देतोय. आपल्या या सर्व आयोजनामुळे आज चांगला कार्यक्रम आपण सुरुवात केलेला आहे. मला एवढंच सांगावंसं वाटतंय की आजचा हा कार्यक्रम छत्र्या वाटपाचा काही जणांना मिळाल्या असतील, मिळाल्या नसतील, तर ज्या ज्या ठिकाणी मंडळी असतील त्या त्या ठिकाणी आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते तुमच्या दुकानापर्यंत किंवा एखाद्या तुम्ही ठिकाण सांगा त्या त्या ठिकाणी येऊन त्या त्या ठिकाणी छत्री वाटपाचा कार्यक्रम हा पूर्ण आज संध्याकाळपर्यंत होईल. ज्यांना ज्यांना भेटलेल्या नसतील त्यांना छत्री वाटप हा दरवर्षीप्रमाणे त्यांच्या दुकानापर्यंत छोट्या व्यापाऱ्यांच्या त्या गल्लीपर्यंत पोहोचवण्याची सोय या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मी म्हणा किंवा आमचे आलेले सर्वच या गावातील या पंचक्रोशीतील भारतीय जनता पार्टीचे सर्वच नेते पोच करतील. दरवर्षीप्रमाणे आपण सर्वांचे लाडके आपल्या मुख्यमंत्री देवाभाऊ, आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ आणि आमच्या सर्वांचे लाडके प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब आणि विशेष म्हणजे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या प्रेरणेतनं अनेक वर्षे आपण असंख्य कार्यक्रम घेत असतो. त्यापैकी शिरोडा बाजारपेठ ही मला वाटतं ब्रिटिश काळापासून पोर्तुगीज कालावधीपासून सगळ्यात मोठी बाजारपेठ मानली जाते आणि या बाजारपेठेमध्ये छोटे मोठे व्यापारी आणि मला वाटतं आजूबाजूचे 40-50 गावातील लोक बाजारपेठेमध्ये दर दिवशी येत असतात आणि आपल्या छोट्या व्यापाऱ्यांना त्रास होऊ नये किंवा त्यांच्या डोक्यावरती एखादं छत असावं असं अनेक वेळा आमचे सर्व या तरुण मित्रांनी आम्हाला सांगितलं होतं. आमच्या सर्व या वडीलधारी मंडळींनी सांगितलं की आमच्या शिरोडा पंचक्रोशीसाठी एखादा कार्यक्रम आपण आयोजित करावा आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही आयोजन केलेलं आहे. भारतीय जनता पार्टीचा सेवक म्हणून आम्ही सर्वजण आमच्या छोट्या व्यापाऱ्यांसोबत आहोत. ज्या ज्या व्यापाऱ्यांना छत्री मिळालेली नसेल त्यांना संध्याकाळपर्यंत संपूर्ण पोच होतील आणि प्रत्येक व्यापाऱ्याच्या चेहऱ्यावरती हास्य दिसलं पाहिजे. हेच आमच्या भारतीय जनता पार्टीचं ब्रीदवाक्य आहे. आम्ही दरवर्षीप्रमाणे सावंतवाडी असेल, वेंगुर्ला बाजारपेठ असेल, दोडामार्ग असेल, ज्या भेडसी असेल, ज्या ज्या बाजारपेठांमध्ये छोटे व्यापारी आहेत त्यांच्याकडे विशेष करून अनेक वेळा लक्ष दिला जात नाही, परंतु भारतीय जनता पार्टीचं लक्ष या सर्व छोट्या व्यापाऱ्यांवरती आहे आणि सर्वांवरती प्रेम आहे. त्यामुळे आज या ठिकाणी आपण रस्त्यावरती कोणालाही त्रास होऊ नये याच्यासाठी मी स्वतः 2 शब्द बोललो. या ठिकाणी माझे सर्व कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे सर्व आम्ही सैनिक आहोत आणि आम्ही सर्वजण आमच्या छोट्या व्यापाऱ्यांच्या पाठीमागे आहोत. हेच आम्हाला आज सांगायचं आहे. एवढं सांगून मी माझं भाषण आवर्त घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. रक्ताचा तुटवडा लक्षात घेता गरजू रुग्णांना वेळेवर रक्त उपलब्ध व्हावं या उद्देशानं कणकवलीतील एका समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात आला. कणकवलीचे उपविभागीय पोलीस अधिकारी घनश्याम आढाव यांच्या सेवानिवृत्तीपूर्वी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. 60 जणांनी रक्तदान केलं तर 56 जणांची मोफत वैद्यकीय तपासणी करण्यात आली. रक्ताची गरज असलेल्या रुग्णांसाठी वेळेवर रक्त उपलब्ध होणं महत्त्वाचं असतं. हीच गरज लक्षात घेऊन सेवानिवृत्तीपूर्वी घनश्याम आढाव यांनी समाजोपयोगी उपक्रम राबवण्याचा निर्णय घेतला. उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयात कणकवली आणि सिंधू रक्तमित्र प्रतिष्ठान शाखा कणकवली यांच्या संयुक्त विद्यमानं घनश्याम आढाव यांचं सेवानिवृत्तीनिमित्त भव्य रक्तदान शिबिर तसेच पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी मोफत वैद्यकीय तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या रक्तदान शिबिरात 60 रक्तदात्यांनी सहभाग घेतला. 56 पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी वैद्यकीय तपासणी करण्यात आली. यावेळी डॉक्टर विद्याधर तायशेटे, डॉक्टर सर्वेश तायशेटे, डॉक्टर समीरा रावराणे, सिंधू रत्न रक्तमित्र प्रतिष्ठानचे मकरंद सावंत, सुशील परब, विनू महाडिक यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमाला पोलीस अधीक्षक मोहन दहीकर तसेच अतिरिक्त पोलीस अधीक्षक नयोमी साटम यांनी भेट देत आयोजकांचं कौतुक केलं. आज पोलिसांचं कणकवली विभागातील रक्तदान शिबिर आणि आरोग्य तपासणीचा एक नियोजित कार्यक्रम राबवला. काय सांगाल? माझं सेवा नियतनुसार मी 30 तारखेला सेवानिवृत्त होणार आहे. तर मध्यंतरीच्या काळामध्ये मी हॉस्पिटलला गेलेलो जिल्हा रुग्णालयात. तिथली परिस्थिती पाहिली, मला मन थोडं अस्वस्थ झालं. तर मी त्याच्यावर विचार केला. तर त्याच्या डॉक्टरांशी मी बोललो. नेमकं त्याच दिवशी वर्तमानपत्रात बातमी आली की सिंधुदुर्ग जिल्ह्यात रक्ताचा तुटवडा आहे.
तर मी हे त्यासाठी डॉक्टरांना बोललो. त्यांनी सांगितलं की साहेब मी तुम्हाला हे टाईप करून देतो टीम आहे म्हणे आणि गव्हर्मेंट हॉस्पिटलला हे जाईल म्हणे. तर त्याच वेळेला बोलले की सर म्हणे तुम्ही तुमच्या हे लक्षात आलं का की म्हणे जर हेल्थ कॅम्प ठेवला तर हे माझ्या लक्षात आलं की पोलीस जे आहेत पोलीस अंमलदार किंवा अधिकारी पण हे स्वतःहून कधी सकाळी ड्युटीवर निघणे आणि संध्याकाळी घरी जाऊन जेवण करून झोपणे त्याच्या व्यतिरिक्त स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष देत नाहीत. त्या उद्देशाने तो एक मनात आला असं की अंमलदारांना अधिकाऱ्यांसाठी हेल्थ कॅम्प ठेवूया मोफत शिबिर. याच्यामध्ये कोलेस्ट्रॉल आहे, कॅन्सरची जी टेस्ट आहे, थायरॉईड आहे, अशा महिलांसाठी ज्या काय ज्या अडचणी असतात हेल्थच्या त्या अनुषंगाने चाचणी आहे. असे सर्व टेस्ट जवळपास 8, 9, 10 टेस्ट आहेत. त्या टेस्ट घ्यायचा असा विचार झाला आणि मग ते डॉक्टर तायशाचे डॉक्टर नंतर यांची सिंधू मित्र रक्त प्रतिष्ठान त्यांची मदत मिळाली. डॉक्टरांची टीम आहे त्यांनी मी मदत केली. त्या सर्वांचे खूप आभार. आणि एक सामाजिक आपण काहीतरी देणं लागतो समाजात. आपण ज्या समाजात आहेत त्या समाजाशी बांधिलकी म्हणून सामाजिक एक देणं लागतो. त्या उद्देशातनं हे एक छोटासा एक प्रयत्न आहे. आज पोलीस अधीक्षक सर येऊन गेले. त्यांनी पण तोच मनोदय व्यक्त केला. इव्हन मी ज्या वेळेला ही एक संकल्पना मांडली त्यावेळेला मी मॅडमला पण बोललो. ॲडिशनल मॅडम आमच्या नवी साठा मॅडम त्यांना हे बाबत विचारला तर ते म्हटलं मॅडम परवानगी पाहिजे होती. तर म्हणे अशा गोष्टीसाठी परवानगी एवढा चांगला उपक्रम आहे तुम्ही राबवता याच्यासाठी परवानगीची गरज नाही. आणि स्वतः पोलीस अधीक्षक मान्य डॉक्टर श्री मोहन दहीकर सर यांनी याबाबत की खूप चांगला उपक्रम आहे त्याबद्दल तुमचे अभिनंदन. ॲक्च्युली हा अभिनंदन करण्याचा सारखं नाही आहे परंतु तरी ते म्हणले की हे अभिनंदन करण्यासारखं आहे. तर तुमचा सेवानिवृत्ती निमित्तानं हा कार्यक्रम तुम्ही ठेवलात त्याबद्दल तुमचं अभिनंदन. तर सर्वांकडनं हे म्हणजे आणि हे असे कार्यक्रम व्हावेत अशी एक माझी पण खरोखर अपेक्षा आहे. असे कार्यक्रम होणं गरजेचं आहे की जेणेकरून जे गोरगरीब हे आहेत त्यांना रक्ताची अडचण भासली तर त्यांना मदत मिळेल. आणि पोलिसांच्या दृष्टिकोनातून त्यांचा जो चेकअप जर झालं तर त्यांना पुढच्या भविष्याची काळजी घेता येईल, आरोग्याविषयी काळजी घेता येईल. कोकण रेल्वे मार्गावरील गाड्यांचं वेळापत्रक पूर्णपणे कोलमडलंय. शनिवारी 27 जून रोजी मुंबईहून मडगावकडे जाणारी कोकण कन्या एक्सप्रेस कुडाळ स्थानकात 9 तास उशिरानं पोहोचली. सकाळी 8:24 येणारी गाडी थेट संध्याकाळी 5:30 वाजता दाखल झाली. यामुळे प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागला. या महाविलंबाला शुक्रवारी 26 जून रोजी मांडवी एक्सप्रेसमध्ये झालेला तांत्रिक बिघाड कारणीभूत ठरलाय. मुंबईतून सुटलेल्या मांडवी एक्सप्रेसच्या 3rd इकॉनॉमी एसी डब्यातील एसी यंत्रणा थेट स्थानकापासूनच बंद पडली होती. भर उकाड्यात प्रवाशांची डब्यात अक्षरशः घुसमट झाली, ज्यामुळे प्रवाशांनी रेल्वे प्रशासनाविरोधात तीव्र संताप व्यक्त केलाय. यानंतर रत्नागिरी स्थानकात गाडी थांबवून तिचं इंजिन बदलण्यात आलं. सुमारे 25 मिनिटांनंतर एसी सुरू झाला. पण या बिघाडामुळे मांडवी एक्सप्रेस उशिरानं धावली. याच एका गाडीच्या लेट मार्गचा चेन इफेक्ट कोकण रेल्वेच्या इतर गाड्यांवर झालाय आणि कोकण कन्येसह अनेक गाड्या विस्कळीत झाल्या. गोवा राज्यातील इंदिरानगर करासवाडा म्हापसा इथं एका भाड्याच्या खोलीत राहणाऱ्या सोनुर्ली सावंतवाडी येथील जाधव कुटुंबातील पिता आणि पुत्राचा संशयास्पद मृतदेह आढळून आलाय. तर त्याची आई देखील गंभीर जखमी असून तिच्यावर गोवा वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत. विष प्राशन करून आत्महत्येचा प्रकार असल्याचं प्राथमिक अंदाजानुसार दिसून येत आहे. या कुटुंबानं अचानक उचललेल्या टोकाच्या पावलाचं रहस्य उलगडण्याचा प्रयत्न गोवा पोलीस करत आहेत. मृतामध्ये अजय जाधव वय 38 आणि अथर्व जाधव वय 7 यांचा समावेश आहे. मयत अजय याची पत्नी सुवर्णा जाधव वय 30 यांच्यावर गोमेकोत उपचार सुरू असून त्यांची प्रकृती अत्यंत चिंताजनक आहे. गेल्या 1 वर्षापासून हे जाधव कुटुंब इंदिरानगर इथं भाड्याच्या खोलीत राहत आहेत. त्यांचा संशयास्पद मृत्यूच्या घटनेची माहिती मिळताच म्हापसा पोलीस निरीक्षक नवीन देसाई, उपनिरीक्षक यशवंत मांद्रेकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला आणि दोन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी गोमेकोत पाठवले. घटनास्थळी खोलीमध्ये रात्री बनवलेलं जेवणही तसंच होतं. त्यामुळे या जाधव कुटुंबानं रात्री जेवणा अगोदर हा आत्महत्येचा धक्कादायक प्रयत्न केल्याचं उघडकीस आलंय. हा सामूहिक आत्महत्येचा प्रयत्न आहे की यामागे अजून काही वेगळं कारण आहे याचा तपास पोलीस करत असून जखमी सुवर्णा जाधव
ही शुद्धीवर आल्यानंतरच या घटनेचं नेमकं कारण समोर येणार आहे. दोडामार्ग तालुक्याचा 27वा वर्धापन दिन यंदा विशेष पद्धतीनं साजरा करण्यात आला. दैनिक कोकणसाच्या विशेष पुरवणीचं प्रकाशन करत हा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या विशेष पुरवणीचं उपस्थित मान्यवरांनी कौतुक करत शुभेच्छा दिल्या. दोडामार्ग तालुक्याच्या 27व्या वर्धापन दिनानिमित्त दैनिक कोकणसाच्या विशेष पुरवणीचं प्रकाशन करण्यात आलं. या पुरवणीमधून तालुक्याचा विकास, सामाजिक घडामोडी आणि विविध क्षेत्रातील माहिती यावेळी मांडण्यात आली होती. यावेळी भाजप तालुका प्रमुख तथा जिल्हा परिषद सदस्य दीपक गवस, दोडामार्ग पोलीस निरीक्षक हेमचंद्र खोपडे, भाजप उपतालुका प्रमुख आनंद तळणकर, युवा मोर्चा तालुका प्रमुख अंकुश नाईक, शिवसेना युवा तालुका प्रमुख भगवान गवस, दयानंद धाऊसकर, ठाकरे सेना उपतालुका प्रमुख संदेश राणे, भिवा गवस यावेळी दोडामार्ग तालुक्याच्या 27व्या वर्धापन दिनानिमित्त प्रकाशन केलेल्या दैनिक कोकणसाच्या पुरवणीचं उपस्थित मान्यवरांनी शुभेच्छा देत उपक्रमाचं आणि पत्रकारितेच्या कार्याचंही कौतुक केलं. नमस्कार. आज दोडामार्ग आपल्या दोडामार्गचा 27वा वर्धापन दिवस आज दोडामार्ग तालुका आपण साजरा करतोय. आदरणीय राणे साहेबांच्या नेतृत्वामध्ये दोडामार्ग तालुक्याचा उगम झाला. दोडामार्ग तालुक्याचा उगम झाल्यानंतर साहेबांच्या माध्यमातून दोडामार्गमध्ये खूप मोठ्या प्रमाणात विकास झालेला आहे. प्रलंबित काही कामं असतील नक्कीच आम्ही आदरणीय पालकमंत्री साहेब रवींद्रजी चव्हाण साहेबांच्या माध्यमातून लवकरात लवकर ती नक्की दोडामार्गच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जी कामं असतील आम्ही नक्कीच पूर्ण करू. आज दोडामार्ग तालुका 27वा वर्धापन दिवस साजरा करत असताना आम्हाला अतिशय आनंद होतोय की दोडामार्गचा विकास जो झपाट्याने होत आहे आणि होतोय. त्याच निमित्त मी एक अधोरेखित करू इच्छितो की आदरणीय आमचे प्रमोद जगार साहेब यांनी आपल्या विधानसभेमध्ये एक विषय मांडला की दोडामार्ग हा भारताचा ॲमेझॉन आहे. आणि खरोखर साहेबांचा दोडामार्ग तालुक्याच्या वतीनं मी खरोखर साहेबांचे आभार मानतो की दोडामार्ग तालुक्यामध्ये एवढं श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी यांच्या नावाचं जे उद्यान त्यांनी सांगितलं की उद्यान होणार आहे म्हणून किंवा होण्याच्या दृष्टिकोनातून जे प्रयत्न करत आहेत. खरोखर मी दोडामार्ग तालुक्याच्या वतीनं साहेबांचे आभार मानतो की दोडामार्ग तालुक्याला एक नाविन्यपूर्ण वेगळी ओळख देण्याचा जो त्यांचा मानस आहे खरोखर खूप एक चांगला दृष्टिकोन त्यांचा आहे. आणि जो दोडामार्गमध्ये ज्या नाविन्यपूर्ण गोष्टी आहेत ज्या टुरिझमच्या बाबतीत सगळ्या बाबतीत की लोकांपर्यंत पोहोचली दोडामार्ग तालुका पर्यटनाच्या बाबतीत नवीन उदयास येईल. खरोखर मी सगळ्यांचे आभार मानतो. आज 27व्या वर्धापन दिवसानिमित्त सगळ्यांनाच पत्रकार बंधू आपण सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. नमस्कार. मी पोलीस निरीक्षक हेमचंद्र खोपडे, दोडामार्ग पोलीस स्टेशन. आज दोडामार्ग तालुक्याचा 27वा वर्धापन दिन आहे. त्याबद्दल सर्व दोडामार्गवासियांना दोडामार्ग पोलीस स्टेशनतर्फे हार्दिक शुभेच्छा. मालवण शहरालगत असणाऱ्या वायरी येथील रिसॉर्टमधील छोट्या स्विमिंग पूलमध्ये उंचावरून उडी मारल्यानं कोल्हापूर कागल येथील श्रेणीत मिलिंद टाकळे या 25 वर्षीय तरुणाच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन त्याचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांनी आकस्मिक मृत्यू म्हणून नोंद केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कागल तालुक्यातील इस्लामपूर येथील 10 मित्रांचा एक ग्रुप शनिवारी पर्यटनासाठी मालवणात आल्यानंतर हे सर्वजण वायरी येथील एका रिसॉर्टमध्ये उतरले होते. यातील काही जण रिसॉर्टमधील स्विमिंग पूलमध्ये स्नानाचा आनंद लुटण्यासाठी गेले. लहान मुलांसाठी असलेल्या छोट्या स्विमिंग पूलमध्ये 4 फुटाच्या भागामध्ये श्रेणीत यानं 8 ते 10 फूट उंचीवरून उडी घेतली. श्रेणीत याची उंची असल्यानं त्याची ही उडी थेट पुलाच्या तळाशी जाऊन आपटली. त्यामुळे डोक्याला जबर मार बसल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला. त्याच्या मित्रांनी त्याला तात्काळ मालवणच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी हलवलं. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला होता. या दुर्घटनेची माहिती श्रेणीत टाकळे याच्या कुटुंबियांना देण्यात आली असून पोलिसांनी आकस्मिक मृत्यू म्हणून नोंद केली आहे. याबाबत अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक गणेश माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार जितेंद्र पेडणेकर करतायत. गोव्यातील पेडणे बारदेश गोवा ट्रक ओनर्स असोसिएशनच्या अन्यायकारक धोरणामुळे सावंतवाडी तालुक्यातील पारंपरिक जिरेखाण उत्खनन आणि विक्री व्यवसाय पूर्णपणे कोलमडलाय. यामुळे स्थानिक सुशिक्षित बेरोजगार तरुण आणि मजुरांवर उपासमारीची वेळ आली आहे. यावर तोडगा काढण्यासाठी माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे आणि आमदार निलेश राणेंचं लक्ष वेधणार असून व्यावसायिकांना न्याय मिळवून देणार असा विश्वास शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांनी व्यक्त केलाय. तर या विषयावर सकारात्मक तोडगा निघेपर्यंत तालुक्यातील 40ही चिरेखाणीतून एकही गाडी गोव्यात जाणार नसून गोव्यातील वाळू चिरे वाहतूक करणाऱ्या गाड्या सिंधुदुर्गात आल्यास त्याही रोखल्या जातील असा इशारा परब यांनी दिला.
विषय आहे बांगलादेश गोवा ट्रक ओनर्स असोसिएशनच्या अन्यायकारक धोरणाबाबत. आपल्या सावंतवाडी तालुक्यातील 40 चिरेखान मालक आहेत आणि आतापर्यंत गोव्याचे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे संबंध अत्यंत चांगले राहिलेले आहेत. दोघे जण एकमेकात मिसळून हा व्यवसाय गेली अनेक वर्ष करतात. पण आता कुठेतरी यामध्ये तेढ निर्माण होत आहे. कारण सावंतवाडी तालुक्यातील जे 40 चिरेखान मालक आहेत त्यांच्यामध्ये रेटमधनं काहीतरी थोडंफार त्यांच्यात वादावादी झाले. कारण आता त्यांना जीएसटी पण भरावा लागतो, त्याच्यामुळे रेटमध्ये, त्याशिवाय डिझेल पण वाढलंय 8.5 रुपयाने, त्याच्यामुळे कुठेतरी रेट वाढवले आणि त्याच्यामुळे इकडच्या गाड्या ते गोव्यामध्ये घेत नाहीत किंवा यांना सांगतात की सकाळच्या 5 ते 10 पर्यंत आपल्या गाड्या चालतील, 10 नंतर तुमच्या गाड्या चालतील. ही गोष्ट अन्यायकारक आहे आणि हे संबंध गोवा आणि आमचे संबंध हे कायम चांगले राहिले पाहिजे. आम्ही इथं जाहीर करतो की हा जो विषय आहे तो सन्माननीय राणेसाहेब, खासदार राणेसाहेब यांच्याकडे आम्ही नेऊ. त्यांना गोव्याच्या सीएम साहेबांशी आम्ही बोलायला राहू, याच्यावर आम्ही तोडगा काढू. आणि आता आम्ही इथं असं ठरवलं की यापुढे जोपर्यंत हा विषय मिटत नाही तोपर्यंत सावंतवाडी तालुक्यातल्या 40 चिरेखानमधनं एकही गाडी गोव्यामध्ये जाणार नाही. आणि बाकीच्या ज्या गाड्या जातात, गोव्याच्या गाड्या मालवणला बिलवणला जातात, त्या सुद्धा आम्ही बंद ठेवू. आणि जे इतर चिरेखान मालक आहेत मालवणमधले, निलेश राणेंना सांगून त्यांना सुद्धा आम्ही सांगू की तुम्ही सुद्धा बंद करा आणि हा सामोपचाराने जो विषय आहे तो सामोपचाराने मिटवा. पण येणाऱ्या अधिवेशन संपलं की निलेश साहेब जेव्हा येतील त्या सगळ्या त्या चिरेखान मालक आहेत त्यांना साहेबांची भेट घालून आमचा विषय समजवू. सगळ्यांना रोजगार पाहिजे. एका चिरेखानावर 100 कुटुंब आहेत आणि दुसरा व्यवसाय आम्हाला नाहीये. आणि गोव्यात सुद्धा चिऱ्यांची मागणी भरपूर आहे, कडीची मागणी आहे, वाळूची मागणी आहे आणि हा गोव्याला सगळा पुरवठा हा सिंधुदुर्गातनं होतो. आणि आम्हाला त्यांच्यावर कोणतेही वाईटपणा घ्यायचं नाही. हा समझोत्याने आम्ही मार्ग मिटू. पण जर रेटच मिळालं नसेल तर गाडी पाठवण्यात काय तिथं अर्थ नाही. कोण नुकसान सोसून आम्ही गाड्या पाठवणार नाही आहोत. त्याच्यामुळे याची नोंद घ्यावी आणि सन्माननीय खासदार राणेसाहेबांकडून हा विषय सोडवला जाईल. मोहरम निमित्त बसवण्यात आलेले ताबूत विसर्जन करण्यात आले. सावंतवाडी शहरातून या निमित्तानं पिरांची मिरवणूक काढण्यात आली. परंपरेप्रमाणे हिंदू धर्मीयांनी देखील नैवेद्य दाखवत पिरांचा आशीर्वाद घेतला. मुस्लिमांसह हिंदू बांधव देखील यावेळी उपस्थित होते. हसेन आणि हुसेनचं स्मरण या निमित्तानं मुस्लिम बांधवांकडून करण्यात आलं. त्यांच्या बलिदानाचं स्मरण करत शहरातील ठिकठिकाणचे पीर उभा बाजार इथं एकत्र आले. जलाल शाह पीर, सरदार निंबाळकर पीर, काझी पीर, सय्यद कादरी पीर आदी विविध भागातील पीर यावेळी उपस्थित होते. सरदार निंबाळकर पीरांनी परंपरेनुसार श्रीदेवी भवानी मंदिरात देवीची भेट घेतल्यानंतर पुढील प्रवासात सुरुवात केली. दरवर्षी मुस्लिम बांधव मोहरम सण साजरा करतात. सावंतवाडी शहरात 60 ठिकाणी ताबुतांचं पूजन केलं जातं. यात सालेवाडा इथं सरदार निंबाळकर पीर, बाहेरचा वाडा जलालशाह पीर, होळीचा खुंट जुना बाजार इथं तहसीलदार पीर आणि सय्यद पीर, माठेवाडा इथं पटवी पीर आणि काझीचे पीर, गरडी माथाचे पीर असे एकूण 60 ठिकाणी ताबूत आणि पटवे स्थापित करण्यात आले. शेवटच्या दिवशी पिरांची विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. रात्री उशिरा या पिरांचं विसर्जन झालं. सावंतवाडी शहरातील 57 कोटीच्या नळपाणी योजनेच्या कामावरून प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. ठेकेदार आणि पीएमसीच्या जीवावर पाणी पुरवठा अभियंताच नसताना ही योजना सुरू आहे. याबाबत महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे निवृत्त उपकार्यकारी अभियंता मंगेश चिटणीस काय म्हणाले पाहूयात. सर, तुम्ही नळपाणी योजना आणि जीवन प्राधिकरणमध्ये कामही केलं, अभ्यासक आहात तुम्ही या गोष्टीचे. आज सावंतवाडी शहरात जी 57 कोटीची नळपाणी योजना होत आहे त्यात काही चुका असल्याचं म्हटलं जात आहे
ती योजना म्हणजे पाण्यात जाण्या संदर्भातले विधान जबाबदार लोकांकडनं केलं जात आहे. काय सांगाल? कारण पारणेकोंड धरणाची नळपाणी योजना, केसरी नळपाणी योजना जी संस्थांखालीन आहे किंवा ही सुद्धा नाही म्हटलं तरी आता 40 वर्षांपूर्वीची योजना आहे, याचा अभ्यास तुम्ही केला, काय सांगाल? मुळात आधी ही जी 57 कोटीची योजना आहे, जी आज सावंतवाडी नगरपालिकेतर्फे केली जाते, राबवली जाते, त्या ठिकाणी शासकीय यंत्रणा इन्व्हॉल्व नाही आहे. त्या ठिकाणी एक प्रायव्हेट कन्सल्टन्सी आहे आणि त्यावेळेला फेब्रुवारीमध्ये पाईपलाईनचं काम सुरू होतं आणि त्यावेळेला ते काम चुकीच्या पद्धतीने होत होतं म्हणून मी हरकत घेतली होती स्थानिक नगरसेवकांच्या माध्यमातून. त्यावेळेला मला असं कळलं की तिथे एकतर काम सुरू असताना तांत्रिक पर्यवेक्षक म्हणजे इंजिनियर म्हणा किंवा टेक्निकल सुपरवायझर कोणी नव्हता आणि त्यानंतर ज्यावेळेला काम थांबवलं आणि मग ती संबंधित लोकं आली, त्यांच्याशी चर्चा करताना लक्षात आलं की ह्या बाबतीमध्ये की ज्या काही तांत्रिक गोष्टी आहेत ज्या पाळल्या गेल्या पाहिजेत किंवा त्याच्याकडे काटेकोरपणे लक्ष दिलं गेलं पाहिजे, त्याच्याबद्दल थोडंसं त्यांनाही तेवढंसं ज्ञान नव्हतं. तर अशा पद्धतीने जर आपण चांगलं त्याच्यावर जर टेक्निकली जर साऊंड लोकांची देखरेख ठेवली तर मला वाटतं पुढे अडचणी येणार नाहीत. अन्यथा सांगू शकत नाही, कारण आपण म्हणतो की फक्त पाईपलाईनचा विषय नाही, याच्यामध्ये इतरही कामं आहेत. साठवण टाक्या करतोय आपण, जलशुद्धीकरण केंद्र करतोय, या सगळ्या गोष्टींकडे चांगल्या प्रकारे अगदी लक्ष देऊन त्या तांत्रिकदृष्ट्या कशा व्यवस्थित होतील ते वेळोवेळी पाहिलं गेलं पाहिजे, तर ती योजना चांगल्या प्रकारे ही राबवली जाईल. निश्चितपणे राज्यातली एक आदर्श अशी ही सावंतवाडीची नळपाणी योजना आहे आणि जी गुरुत्वाकर्षणावर चालते, फायद्यात चालणारी एक योजना आहे. आज बघितलं तर काही ठिकाणी या योजनेमध्ये म्हणजे ती बाय रोड येणार आहे किंवा अशा पद्धतीचं सांगितलं जातं. जुनी योजना ही वेगळ्या पद्धतीनं होती. त्यामुळे त्या तुलनेत ही नवीन योजना जर केली तर गुरुत्वाकर्षणाच्या ह्या सगळ्या गोष्टीवर काही परिणाम होईल का? त्याचा आर्थिक भुर्दंड नगरपालिकेला पर्यायानं नागरिकांना सहन करावा लागेल का भविष्यात? नवीन योजना सुद्धा जी केलेली आहे आपण, त्याच्यामध्ये मूळ योजनेमध्ये जे उद्भव आहेत केसरी आणि पारणेकोंड धरण, या व्यतिरिक्त तिसरा उद्भव नाही. म्हणजे अर्थातच आपण पारणेकोंड धरणाचं जे अतिरिक्त पाणी आहे ते आपण ह्या योजनेमध्ये उपयोगात आणतो. त्यासाठी आपण एक नवीन जलशुद्धीकरण केंद्र बांधतोय किंवा तिथून वेगळी नवीन पाईपलाईन आणतोय. ह्याचा जर विचार केला तर गुरुत्वाकर्षणावरच ही नवीन योजनासुद्धा राबवली जाणार आहे, त्याच्यामध्ये काही शंका नाही. गुरुत्वाकर्षण म्हणजे आपल्याला असं कुठे त्या ठिकाणी पंपिंग करावं लागेल किंवा एक्स्ट्रा चार्जेस असतील असं मला वाटत नाही. ही नवीन योजनासुद्धा गुरुत्वाकर्षणावरच आधारित राहणार आहे. निश्चितपणे आपल्या जिल्ह्यातल्या किंवा अनेक ज्या योजना आहेत त्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने केलेल्या पाहायला मिळतात. मी पण त्या काम केलेलं आहे. पण ही योजना एक वेगळी एजन्सी करते. नेमकं काय कारण असेल की प्राधिकरणाला हे काम दिलं नाही? ह्या बाबतीत हा जो चॉईस असतो तो संबंधित नगरपालिकेला असतो. नगरपालिकेने जर समजा ठराव केला की हे काम आम्हाला खाजगी यंत्रणेद्वारे करायचं असेल, कारण हा निधी जो आहे नगरपालिकेला आलेला निधी आहे, तर तो निर्णय घ्यायला ते सक्षम असतात. त्याच्यामुळे असं नाही की त्यांनी शासकीय यंत्रणेच्या मार्फतच करायला पाहिजे असं काही त्यांच्यावर बंधन नाही. यात एक बघितलं तर कोलगावची सुद्धा योजना याच धरणावरनं म्हणजे जी कोलगाव गावाला पूर्णपणे पाणी पुरवठा करणारी होती, मात्र तिथल्या एका जमिनीच्या वादामध्ये किंवा जी तिथे ऑब्जेक्शन घेतलं गेलं लोकांकडनं, त्यामुळे आज ती योजना कोरडी आहे. आज तशीच परिस्थिती राहिली तर 57 कोटीची योजना सुद्धा कोरडी राहण्याची भीती आहे. त्याबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता का? हो, ज्या ठिकाणी हे काम थांबवलं गेलं आहे त्या आपल्याला ही 57 कोटीची योजना जी आपण राबवणार आहोत त्यामध्ये सुद्धा ती पाईपलाईन त्याच मार्गाने घालणं अपेक्षित आहे किंवा तसंच ते काम केलं जाणं क्रमप्राप्त आहे. त्यामुळे तो जो प्रश्न आहे जिथे त्या स्थानिक लोकांनी काही हरकती घेतल्या, त्यांनी काम थांबवलं आहे, त्यांच्याशी संपर्क करून त्या अडचणी दूर केल्या गेल्या पाहिजेत, तर आपल्याला हे पुढचं पाईपलाईनचं काम करता येईल आणि पाणीकोंडचं धरणाचं पाणी मुख्य म्हणजे सावंतवाडी शहरापर्यंत आपण आणू शकतो. तर ते झालं नाही तर आपल्याला पुढचं काम करून सुद्धा आपल्याला पाणी आणता येणार नाही. ती गोष्ट खरी आहे.
निश्चितपणे या सगळ्यात बघितलं तर ह्या योजनेवर जो अभियंता लागतो पाणी पुरवठ्याचा तोच नाही आहे. त्यामुळे बांधकामचे अभियंता काम पाहत आहेत. याचा काय परिणाम होईल या सगळ्या कामावर? नाही, याच्यामध्ये आता असं आहे की जसं आता तुम्ही विचारलं की यामध्ये शासकीय यंत्रणा काय आहे, तर त्यांनी नगरपालिकेने ठरवलं त्याप्रमाणे त्या ठिकाणी एक खाजगी यंत्रणा ज्याला प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टन्सी किंवा PMC म्हणतो ती अपॉइंट केलेली आहे. आणि PMCची ही जबाबदारी राहते की त्यांनी त्या ठिकाणी तांत्रिक मनुष्यबळ ह्याचसाठी द्यावं लागतं की नगरपालिकेकडे ते नसतं. त्यामुळे त्यांनी पर्याप्त स्वरूपाचं तांत्रिक जे मनुष्यबळ आहे ते तिथे कार्यरत ठेवायला पाहिजे असतं. त्यांचं स्वतःचं ऑफिस म्हणा किंवा त्यांची पूर्ण यंत्रणा त्या ठिकाणी असणं अपेक्षित असतं. तर ते नगरपालिकेने पाहावं लागेल. नगरपालिकेने ती जर त्यांना जर सूचना दिल्या PMCला तर त्या ठिकाणी आपलं मनुष्यबळ ते वापरतील आणि चांगले इंजिनियर्स त्या ठिकाणी येतील. मग ही अडचण पुढे राहणार नाही. एक शेवटचा प्रश्न म्हणजे 24 तास पाणी येईल असं आश्वासन लोकप्रतिनिधी देत आहेत. 57 कोटीची योजना ही पूर्ण झाल्यानंतर खरंच जसं 1980च्या काळात 24 तास पाणी यायचं शहराला तसं येईल का? 24 तास पाणी येईल असं मला स्वतःला वाटत नाही. परंतु एक निश्चित आहे की आज जे आपल्याकडे पाण्याची जी लोकांची ओरड होते खास करून उन्हाळ्यामध्ये की जेमतेम 1 तास पाणी येतं किंवा आपल्याकडे अनइक्वल डिस्ट्रीब्युशनचा त्रास खूप होतो की आपल्याकडे मुळात कोकण भागामध्ये उंच सखलपणा आहे. सखल भागात जास्त वेळ पाणी राहतं, उंच भागावर पाणी कमी वेळ थांबतं. तर हा जो निसर्गाचाच एक निसर्गाच्या आपण जडणघडणीचा एक जो भाग आहे तो काय आपण टाळू शकत नाही. त्यामुळे 24 तास पाणी असं राहील असं मला वाटत नाही. 24/7 ही योजना आपण करू शकतो, पण त्याच्यासाठी आपल्याला आणि वेगळी काही उपाययोजना करावी. सध्याचं टार्गेट असं आहे की जे पाण्याचं डेफिसिट आहे किंवा जे अनइक्वल डिस्ट्रीब्युशन आहे ते दूर व्हावं आणि लोकांना पुरेसं पाणी जे आहे म्हणजे जो नॉर्म आहे सध्या पाणी पुरवठ्याचा त्या मिनिमम नॉर्मप्रमाणे प्रतिमानशी जे 100 लिटर किंवा 135 लिटरप्रमाणे माझ्या कल्पनेप्रमाणे ही नवीन योजना केलेली आहे. तर प्रतिमानशी 135 लिटर प्रतिदिन एवढ्या नॉर्मप्रमाणे तरी हे पाणी मिळू शकेल अशा पद्धतीची योजना व्हायला काही हरकत नाही. 24 तासाचा विषय जो आहे त्याच्यासाठी 24/7साठी आपल्याला काही वेगळ्या उपाययोजना कराव्या लागतात. त्या प्रस्तुत योजनेमध्ये आहेत असं मला वाटत नाही. दोडामार्ग तालुक्यातील कोलझर येथील समाजसेवा हायस्कूलच्या सभामंडपात साई श्रद्धा दिव्यांग निराधार गरजू संघटनेच्या वतीनं विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा पुरस्कार वितरण आणि सन्मान सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून PP देसाई, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष एकनाथ नाडकर्णी, आयुष हॉस्पिटल धारगळचे डॉक्टर विनायक चाकोर, डॉक्टर ज्ञानेश्वर एवळे, कोलझरचे सरपंच सुजल गवस, तळकटचे सरपंच सुरेंद्र सावंत, सामाजिक कार्यकर्ते विकास कुलकर्णी, सरपंच सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष प्रवीण गवस, कोलझर देवस्थान समितीचे अध्यक्ष पोलीस पाटील तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते. साई श्रद्धा दिव्यांग संघटना कोलझर दोडामार्गची स्थापना 5/4/2011 रोजी झाली. 14 वर्षे संपून 15व्या वर्षात आम्ही आज पदार्पण करीत आहोत. संस्थेचे कामकाज दोडामार्ग तालुक्यातील जे दिव्यांग बांधव दाखल्यापासून वंचित होते अशा दिव्यांगांना दिव्यांग दाखला ओरोस जिल्हा रुग्णालय येथे नेऊन महिला एकूण 342 व पुरुष 416 एकूण 758 जणांना दिव्यांग दाखल्याचा या 14 वर्षात लाभ मिळवून देण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे त्यांना संजय गांधी निराधार योजनेची पेन्शनही चालू केलेली आहे. त्याचप्रमाणे या संघटनेच्या सावंतवाडी, वेंगुर्ला या ठिकाणी 2 म्हणजे एकूण 4 शाखा नवीन सुरू करण्यात आलेल्या आहेत. दोडामार्ग तालुक्यातील निराधार महिला 432 यांना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळवून देण्यात दिलेला आहे. वृद्धपकाळ श्रावणबाळ योजनेचा 49 जणांना लाभ मिळवून देण्यात आलेला आहे. अंत्योदय रेशन कार्डासाठी एकूण 186 जणांना लाभ मिळवून देण्यात आलेला आहे. संघटनेच्या वतीनं आधार कार्ड अपडेट, 1 रुपयात BSNLचं कार्ड, डोळे तपासून मोफत दिव्यांगांना व गरजूंना
चष्माचे वाटप, निराधार यांना मोफत चष्मा वाटप अशा अनेक कार्यक्रमाचे आयोजन या गेल्या वर्षी करण्यात आले होते. या संघटनेचा मी अध्यक्ष आहे, पण मी या संघटनेचा अध्यक्ष नाही आहे. संघटनेचे अध्यक्ष तुम्ही सर्वस्वी आहात याची जाण ठेवा. माझ्या हातून जर काही चूक झाली असेल मला उदाहरणार्थ करण्यास क्षमा करा. कार्यक्रमात समाजासाठी उल्लेखनीय योगदान देणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. दिव्यांग, निराधार आणि अनाथ बांधवांसाठी सातत्यानं मदतीचा हात देणारे माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष एकनाथ नाडकर्णी यांचा विशेष सत्कार करण्यात आला. तसेच तोडामार्ग इथं सेवेत असताना दिव्यांग आणि गरजू रुग्णांना सहकार्य करणारे डॉक्टर ज्ञानेश्वर येवरे आणि शिक्षण आणि समाजकार्यात योगदान देणारे माजी मुख्याध्यापक तथा कोलजर समाज सेवा मंडळाचे अध्यक्ष पी देसाई यांचाही गौरव करण्यात आला. साई श्रद्धा संघटनेच्या माध्यमातून सामाजिक पत्रकारिता, दिव्यांग कल्याण आणि विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींना पुरस्कार देऊन गौरविण्यात आलं. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं दिव्यांग, निराधार, गरजू बांधव तसेच नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल अध्यक्ष साबाजी सावंत यांनी मान्यवर, कार्यकर्ते, देणगीदार आणि सहकाऱ्यांचे आभार मानले. दिव्यांग, निराधार आणि गरजू बांधवांसाठी संघटनेचं कार्य भविष्यातही अधिक व्यापक स्वरूपात सुरू ठेवण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. तो नोटा म्हणजेच अर्थ नव्हे, तर अर्थ हा असा असतो, तुम्हाला जागण्याची एक प्रेरणा देतो आणि त्या जागण्याच्या प्रेरणेला आपण कसे आहोत आणि कसं घडायला हवं तिथेच आपली खरी आणि तुमची एक समाजाची सेवा असते. आणि ही सेवा खरं तर दिव्यांग साई श्रद्धा दिव्यांग संघटना करत आहे. मी खरं तर साबाजी सावंत आणि तुम्हा सर्व या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. एक पत्रकार या नात्याने सर्वसामान्य माणूसच समजू शकतो. त्यांना शासन दरबारी आपले प्रश्न मांडायचा अधिकार असतो, परंतु ते शासनापर्यंत पोहोचत नाहीत. त्याच्यासाठी संघटनेची गरज असते. निश्चित स्वरूपामध्ये साबाजी सावंत यांनी आज आपल्या दोडामार्ग तालुक्यामध्ये संघटना उभारून दिव्यांग बांधव असतील, निराधार महिला असतील, त्यांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे. साबाजी सावंत हे नेहमीच या कामामध्ये अग्रेसर असतात. ते जर वर्षानुवर्ष या संघटनेसाठी वेळ देत असतील तर मला थोडासा आज माझ्या फॅमिलीतून वेळ देण्याचं मी ठरवलं आणि मी इथं उपस्थित राहण्याचा प्रयत्न केला. तर बरेचसे सामाजिक कार्यकर्ते असतात, ते इतर जे राजकारणी मंडळी असू द्या, शिक्षण क्षेत्रातले असू द्या, पण ह्या दिव्यांगासाठी वेळ काढणं म्हणजे, आणि दिव्यांगाची तुम्हाला स्थिती माहीत असते, एखाद्या दिव्यांगाला कुठेतरी आरोग्य तपासणी करायला घेऊन जाणे किंवा एखादं सर्टिफिकेट त्याला मिळवून देणं हे फार मोठं जिकिरीचं काम असतं. कारण सरकारी दवाखान्यामध्ये गेल्यानंतर मला वाटते साबाजी सावंतचे नाही म्हटलं तर त्यांच्या कामाचा व्याप बघून आणि त्यांची तळमळ बघून दिव्यांगांच्या संदर्भात, तर मला वाटते कुठल्याही हॉस्पिटलमध्ये त्यांना जास्त वेळ थांबावं लागत नाही. साबाजी सावंतचा ज्यावेळेला मला फोन आला त्यावेळेला मी त्यांना मुद्दाम म्हणून म्हटलं की तुम्ही डॉक्टर चाकूर सरांशी एकदा भेट घ्या, वाटलंच तर त्यांचा एखादा वेळ घेऊन त्याच्याशी भेटून आपल्या दिव्यांगांच्या संदर्भामध्ये आयुष हॉस्पिटलमध्ये काय ते मदत करू शकतात का याच्याबद्दल ते आपल्या भाषणामध्ये तुम्हाला सविस्तर थोड्या काही शब्दामध्ये त्यांच्या विचार मांडतील आणि तुम्हाला मदत करण्याची ते आश्वासन पण देतील. आणि या सर्वांना इथं आणि त्यांच्याबरोबर मलाही इथं निमंत्रित केल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि मी माझे 2 शब्द पुरे करतो. वाटतं पण आपली दिव्यांग संघटना आहे, या माध्यमातून मी आपल्यापर्यंत काही गोष्टी पोहोचवू इच्छितो. जसे काही मुलांबद्दल तुम्ही ऐकत असाल की जन्मजात काही ऑटिझमची मुलं असतात किंवा त्यांच्या वयाची वाढ होते पण मेंदूची वाढ तेवढी होत नाही. काही मुलांना जन्मानंतर बोलताना प्रॉब्लेम होतो, बोलता येत नाही अशा मुलांना वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रीटमेंट असतात, ज्याच्यामध्ये आपण ऑक्युपेशनल थेरपी म्हणतो, स्पीच थेरपी आहे किंवा पंचकर्म, फिजिओथेरपी, अशा वेगवेगळ्या थेरपींनी त्या मुलांचा विकास केला जाऊ शकतो. अशा सर्व मुलांच्या ट्रीटमेंटसाठी आपल्याकडं स्पीच थेरपिस्ट, ऑक्युपेशनल थेरपिस्ट, ॲडव्हान्स
फिजिओथेरपीचे इक्विपमेंट सगळ्या प्रकारच्या गोष्टी आपल्याकडे अवेलेबल आहेत. बऱ्याचपैकी मला बऱ्याच ठिकाणी फिरल्यानंतर असं लक्षात येतं आहे की आपल्या भागामध्ये या सुविधांची माहिती नाही आहे कदाचित, त्याच्यामुळं रुग्ण तिथपर्यंत, गरजू रुग्णाला तिथपर्यंत येता येत नाही. आमच्या सुविधा या संघटनेला मी एखादी विनंती करतो की तुमच्या माध्यमातून इथं तुमच्या लोकांची गरज ओळखून कोणत्या पद्धतीचा कॅम्प वगैरे तुम्हाला काही लागत असेल तर त्या संदर्भात आपण चर्चा करू. त्याचं आयोजन या पुढच्या काळामध्ये इथल्या लोकांना लाभ व्हावा यासाठी करून देऊया. मी त्यांना सांगेन की आम्हाला पण तुमच्या बरोबर घ्या, कारण आम्ही दोडामार्गमध्ये साधारणपणे 22 गावामध्ये सध्या काम करतो. दोडामार्ग तालुका आमच्याकडे आल्यानंतर कोलजर, गोळंबे, फुकेरी, तुमसर, माटणे, वजरे, विर्डी, केर, वेकुर्लीपर्यंत आम्ही काम करतो. तर तिथलेही काही प्रश्न आहेत ते पण आपल्या साथीने किंवा दिव्यांग संघटनेच्या माध्यमातून आमच्याकडे काही रिक्वेस्ट आलेल्या आहेत त्यांना पोचवता येतील. त्यांच्या काही आहेत ज्या समस्या ज्याच्यामध्ये निधी त्यांना मिळत नसेल तर आम्ही पण त्याच्यामध्ये मदत करू शकतो. गोव्यातल्या ज्या स्कीम्स आहेत त्या इथे लागू होणार नाहीत, पण काही दाते किंवा काही कंपन्या तिथपर्यंत पण आपल्याला जाता येतं. तर सावंत सर इथे नाही आहेत बहुतेक, तर त्यांच्यापर्यंत तुम्ही हा संदेश जरूर पोहोचवा. अतिशय दिव्यांग बंधू भगिनी या ठिकाणी जे उपस्थित आहेत, खरोखर असं वाटतंय की हा सर्वात मोठा, हा दोडामार्ग तालुक्यातील सर्वात चांगला आणि मोठा कार्यक्रम आहे असं मी म्हणेन. कारण साबाई सावंत यांनी ही संघटना स्थापन केली. अतिशय चांगलं काम साबाई सावंतच्या हातून होत आहे आणि खरोखर त्यांना सर्वांनी धन्यवाद दिलं पाहिजे, कारण तुमचंही त्यांना सहकार्य लाभतं आहे आणि असंच सहकार्य लाभत राहो अशी मी तुम्हा सर्वांना विनंती करतो. मित्र, माझे सत्कार भरपूर झाले की मी जिल्हा परिषद सदस्य होतो, उपाध्यक्ष झालो जिल्ह्याचा, आणि एवढे सत्कार झाले की सत्कार करून हैराण झालो. परंतु आजचा हा माझा सत्कार, हा तुमचा बंधू भगिनी, दिव्यांग बंधू भगिनीने केलेला माझा सत्कार हा खरोखर मायेचा सत्कार आहे. एक गरीब माणूस सुद्धा आज साबाई सावंत हा गरीब आहे, त्याला जर मदत करण्याची क्षमता प्रत्येकामध्ये, आता सरांनी सांगितलं मगाशी की अनेक जण अनेक प्रकारे पैसे खर्च करत असतो, चैनीसाठी करतो, तरुणांना वाईट मार्गाला लावण्यासाठी करतो, परंतु अशा जर कार्यक्रमासाठी जर हातभार लावला तर मला वाटतं हे दिव्यांग बंधूसुद्धा त्यांचे आशीर्वाद ते देतील आणि ते तुमचं भलं होईल. आज दिव्यांगांसाठी काम करताना काही गोष्टी असे प्रशासकीय लेवलला, आज साबाजी सावंत माझ्याबरोबर असतात काम करते वेळी, प्रशासकीय लेवलला भरपूर अडचणी येतात आम्हाला त्या काम करताना. या कामासाठी प्रशासनाने पण आम्हाला तेवढीच मदत केली पाहिजे जेवढी आम्ही दिव्यांगांसाठी धरतो. काही जे जाटकटे आहेत दिव्यांगांसाठी किंवा महिलांसाठी, तहसीलदार कार्यालय किंवा आणि इतर ठिकाणी असे जाचकटे आहेत ते कुठेतरी थांबले पाहिजे. दिव्यांगांसाठी किंवा महिलांसाठी न्याय व्यवस्था व्यवस्थित वागली पाहिजे, त्यासाठी प्रत्येकाने काम केलं पाहिजे. साबाजी सावंत यांचं कार्य उत्तुंग आहे. बाहेर दिसतं ते व्यंग, पण आतूनही माणसं अशी कचलेली आहेत, त्याच्यामध्येही दिव्यांगपणा जास्त प्रमाणात जाणवतो. सगळीच माणसं तुम्हाला बाहेर मी दिव्यांग आहे म्हणून सांगता येत नाही अशा प्रकारची खंत व्यक्त करतात. या ठिकाणी हे समाजाचे मोठं कार्य करतोय साबाजी सावंत. कोणकोणत्या प्रसिद्धी माध्यमातून जात नसता, राजकारणाकडेही न जाता आपल्या खिशातून पैसा, जे आपले फ्रेंड सर्कल आहे त्यांच्याकडून काही निधी जमा करून समाजाच्या हितासाठी, समाजासाठी जे कार्य करतात ते उत्तुंग कार्य त्यांच्या हातून झालेलं आहे. तर आता कुठलंही पद नसताना सुद्धा एक प्रामाणिक आपला कार्यकर्ता कसा या ठिकाणी उपस्थित आहे की ज्यांना आपण राजकीय पटावर आज निवडून दिलेले आहे, ते प्रतिनिधी आज एकही या ठिकाणी उपस्थित नाही. हे आपलं दुर्दैव. दिव्यांग संघटना म्हणजे ही आपल्या भावबंधांची एक संघटना आहे आणि तिच्या या तुच्छ उपक्रमासाठी आपण उपस्थित राहावं असं एकालाही वाटलं नाही. हे आपलं दुर्भाग्य असं म्हणता येईल. मित्र हो, निराधार असं आपण म्हणायचं नाही आणि म्हटल्याशिवाय कोण देत नाही. तेव्हा आपण काम करत असताना आपल्या जवळच्या माणसांना अतिशय जवळ करून त्यांच्यामार्फत हे काम किंवा त्यांच्या सहयोगातून हे काम चालवायचं. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा.
बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.